गौरी पुन्हा एकदा घेऊन आली आहे तुमच्यासाठी अमेरिकेचा अमेरिकन्स आणि त्यांचं मद्यप्रेम हे सगळ्यांनाच माहिती आहे। अमेरिकेतली मद्य संस्कृती ही त्यांच्या खाद्य संस्कृतीचाच एक भाग आहे असं म्हणायला हरकत नाही। एका अभ्यासानुसार तर इथं प्रौढ व्यक्तींमध्ये 86% लोक हे मद्यप्राशन करतात, हे अभ्यासातून सिद्ध झालेलं आहे। पण या मद्यामध्ये पण किती प्रकार असतात आणि किती प्रकारच्या वस्तू त्याच्याशी संलग्न असणाऱ्या या दुकानांमध्ये मिळतात ते बघायला आज आपण आलेलो आहे टोटल वाईन्स या एका खास मद्याच्या दुकानामध्ये। मद्यप्रेमींसाठी म्हणाल तर ही एक अलिबाबाची गुहाच आहे। चला मग आज जाऊयात आणि बघूयात इथं काय काय मिळतं ते। 1991 मध्ये 2 भावांनी मिळून एका राज्यात सुरू केलेल्या या दुकानाच्या आज 26 राज्यांमध्ये 214 शाखा आहेत। जगात जिथं जिथं बेस्ट वाईन तयार होतात तिथून आलेल्या 8,000पेक्षा जास्त प्रकारच्या वाईन्स इथं ग्राहकांना उपलब्ध आहेत। शिवाय अमेरिकेच्या 2,500 नामांकित ब्रँड्सच्या बियर्स आणि 3,000 प्रकारचे स्पिरिट्स सुद्धा खरेदी करू शकता तुम्ही इथं। आहे की नाही इंटरेस्टिंग विषय? आपण काय करू, हळूहळू एक एक सेक्शन बघत जाऊ। हा जो पहिला सेक्शन आहे तो आहे वाईन्सचा। मला तर हे एवढे नमुने बघण्याआधी फक्त आपल्या नाशिकची सुला वाईन ऐकिवत होती आणि जनरल नॉलेजचा भाग म्हणून रेड अँड व्हाईट वाईन असे 2 प्रकार असतात एवढंच माहिती होतं। पण हे बघितल्यावर कळलंय की रोज वाईन, स्पार्कलिंग वाईन, डेझर्ट वाईन, फॉर्टिफाईड वाईन असलंही काय काय असतं। इथं देशांची नावं लिहिली आहेत बघा, त्यावरून कळतंय की या कुठून कुठून आल्यात ते। किमतीचा विचाराल तर $3 पासून ते $3,000 पर्यंतची रेंज आहे, परवडेल ती आपली। ॲव्हरेज 12% अल्कोहोल कंटेंट असणारी वाईन ही जगभरातलं सर्वाधिक लोकप्रिय पेय आहे। समजा तुम्ही या क्षेत्रात नवीन आहे आणि तुम्हाला वाईन चाखायची इच्छा आहे तर तुमच्यासाठी खास इथं वाईन एक्सपर्ट्स आहेत। तुम्ही त्यांच्याशी चर्चा करून त्यांचं मार्गदर्शन घेऊन तुमच्यासाठी परफेक्ट वाईन निवडू शकता। बरं, हे एक्सपर्ट्स असे तसे नाहीत, 12 गावचं पाणी सॉरी वाईन्स प्यायलेले आहेत। दांडगा अनुभव आहे त्यांना, कुणाला कुठली चढेल आणि कुठली नाही याचा। या विभागातले जे कर्मचारी आहेत त्यांचं आठवड्याला वाईन टेस्टिंगचं ट्रेनिंग होतं, महिन्याला वाईन प्रोड्युसर सेमिनार्स होतात। कमालीचं प्रोफेशनलिझम, हलक्यात काय नाहीच। त्या संस्कृती अमेरिकन्समध्ये इतकी भिनलेली आहे, कोरोनाच्या सुरुवातीच्या काळात इथे शाळा, कॉलेज, रेस्टॉरंट सगळं बंद झालं, पण वाईन शॉप्सवाले मात्र फायद्यात आले। पिण्याचं प्रमाण लोकांमध्ये 14% वाढलं। किराणा ऑनलाईन ऑर्डर केला तर आठवड्याने यायचा, पण दारूची डिलिव्हरी मात्र 2 तासात होती। हा बियर्सचा सेक्शन। काय दिसतं इथं? कोरोना एक्स्ट्रा? नाही, लसबीस नाहीये, बियरचाच ब्रँड आहे। या बियर मध्ये तरी काय कमी व्हरायटी आहेत? त्याचं काय आहे, खूप आनंदाचा क्षण असो नाहीतर अतिदुःखाचा असो, इथल्या माणसांना थोडी लागतेच। सणवार, जयंत्या, मयंत्या, लग्न, शोकसभा नाही पूर्ण होत नाही शिवाय। इथल्या थंडीमुळे असावं का? जाऊ दे, आपल्याला काय करायचंय असा विचार करत फक्त फिरत होते मी। वाटत होतं आपण चेष्टेत घेतो, पण खरंच केवढी मोठी इंडस्ट्री आहे नाही, अर्थव्यवस्थेचा कणाच की। आणि गंमत माहितीये का, आपल्या भारतापेक्षा दारू खूप स्वस्त आहे इथं, जवळजवळ निम्म्या किमतीत। 5% अल्कोहोल कंटेंट असणाऱ्या या बियर्स मध्ये क्राफ्ट बियर, इम्पोर्ट बियर, डोमेस्टिक बियर, ग्लुटेन फ्री, लो ग्लुटेन, बापरे 1700 जाट नमुने। आणि हा वोडका सेक्शन, नाव वाचल्याच मला हनी सिंग आठवलाय, अख्खी लाईन वोडक्याचीच। इथं बरेच जण रमतात। ऊसापासून साखर उत्पादन करणाऱ्या भारत, फिलिपाईन्स, अमेरिका अशा देशांमध्ये रमचं उत्पादन जास्त होतं। या रमचे संदर्भ जेव्हा मी विकिपीडियावर शोधले तेव्हा पहिलीच ओळ होती वाघभट नावाचे भारतीय वैद्य 7व्या शतकात रम सारखं एक पेय आंब्याच्या रसात मिसळून मित्रांसोबत प्यायचे। म्हणजे किती प्राचीन विषय आहे हा। 40% अल्कोहोल असणाऱ्या या हार्ड ड्रिंक मध्ये इथं बऱ्याच व्हरायटी आहेत आणि हा अनेकांच्या जिव्हाळ्याचा विषय। सिंगल माल्ट, स्कॉच, बोर्बन, टेनिसी, ब्लेंडेड, पाहिजे तो विस्कीचा प्रकार आहे एका पटात। हा पण रॉयल स्टॅग, नंबर 1, RC हे काही इंडियन ब्रँड्स मात्र नाही दिसले कुठं। या व्हिडिओसाठी म्हणून झालाय बरं का माझा एवढा अभ्यास, तसा माझा याच्याशी लांबपर्यंत संबंध नाही बाबा। रम असेल, विस्की असेल, ही सगळी धान्य आंबवून तयार केली जाणारी मद्य आहेत। याच्या प्रक्रिया खूप किचकट असतात, 10 वर्ष लागतात म्हणे याचे फ्लेवर्स डेव्हलप व्हायला। हे इथं काही लोकप्रिय ब्रँड्स दिसतात बघा विस्कीचे, नावं ओळखीचे असतील बऱ्याच जणांना।
वाव, आकार मस्त आहे ना. मनी प्लांट भारी दिसेल यात. अगदी 5 लिटरच्या बॉटल्स पासून ते 30 ml च्या पॅक पर्यंत कंटेनर्स आहेत या शॉप मध्ये. वाईन बॉटल्स गिफ्ट देणं खूप कॉमन आहे इथे आणि त्यासाठीच्या या गिफ्ट बॅग्स मस्त आहेत ना. अजून असल्या काय बऱ्याच गोष्टी आहेत त्या पुढे दाखवणारच आहे मी, तेव्हा व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत बघत राहा. आणि हे जे आपल्याला दिसत आहेत ते काही वाईन ओपनर्स आहेत, त्याच्यातही व्हरायटी आहेत. हे काही बाकीचे बार सप्लाईज आहेत. कंटेनर्स, ग्लास, फ्लास्क, मेजरिंग जिगर्स, बियर ओपनर्स आणि मला नावं माहिती नसलेल्या बऱ्याच गोष्टी. याच्या व्यतिरिक्त आईस बॉक्सेस सुद्धा आहेत, कंटेनर्स आहेत, थर्मस आहेत, हेही आहे. हे बघितलं का काय? सिगार्स. 100 14 अमेरिकन स्मोकिंग करतात, त्यामुळे हाही या टोटल वाईन्स मधला मागणी असणारा विभाग आहे आणि अर्थातच फुफ्फुसाच्या कॅन्सरचं प्रमाणही इथं जास्त आहे. लोणच्यासारखं दिसतंय ना, पण लोणचं नाहीये, पिण्याबरोबरचं खाणं आहे. हे काही कॉकटेल मिक्सेस दिसतात बघा, ज्युसेस आहेत, स्पोर्ट ड्रिंक, सोडा, कोल्ड ड्रिंक्स आणि पार्टी सप्लाईज सुद्धा आहेत या दुकानात. त्या लाकडी बॅरल्स विषयी कदाचित माहिती असेल तुम्हाला. ओक पासून तयार केल्या जाणाऱ्या या बॅरल्स मध्ये रम, विस्की, बियर वर्षानुवर्ष साठवून ठेवली जाते. आणि शेवटी हे बिलिंग काउंटर. जरी तुम्ही नेहमीचे ग्राहक असाल तरी सुद्धा इथं तुमचं आणि सोबत असणाऱ्याचं ओळखपत्र तपासलं जातं, तुमचं वय बघितलं जातं आणि मगच सामान हातात मिळतं. मग मित्रांनो, कसा काय वाटला हा आजचा व्हिडिओ तुम्हाला? मजा आली ना? व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर तेही सबस्क्राईब करा आणि कमेंट करून मला सांगायला विसरू नका की हा खजिना तुम्हाला कसा काय वाटला ते. भेटूयात मग पुढच्या व्हिडिओत एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत बाय.